सत्यमेव जयते फार्मर कपच्या माध्यमातून शेकडो शेतकरी गट समृद्धीच्या वाटेवर आगेकूच करतायत। भरघोस उत्पादन घेत अफाट नफा कमवतायत। या यशात डिजिटल शेती शाळेची महत्त्वाची भूमिका आहे। या शाळेतून शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतायत आणि होते जादू। आता वेळ आली आहे रब्बी हंगामाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे रब्बी हंगामातील मुख्य पिकांसाठी सुद्धा पाणी फाउंडेशन घेऊन येत आहे नवी डिजिटल शेती शाळा। शेती शाळेचे हे पाठ कुठल्याही स्पर्धेअंतर्गत भरणार नाहीत। तज्ञांकडून ज्ञान मिळवत आपली शेती फायद्याची करण्यासाठीचं हे एक खुलं व्यासपीठ आहे। इथे ज्ञान तर अमूल्य मिळणार आहेच, पण ही शाळा असणार आहे अगदी विनामूल्य। महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे, तर जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही राहत असाल तरीही या शाळेत नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता। अट मात्र एकच आहे की गटाच्या रूपात एकत्र येऊन गटाचं रजिस्ट्रेशन तुम्ही करायला हवं। या दिलेल्या लिंकवर जाऊन एक सोपा फॉर्म भरला की झालं। याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाणी फाउंडेशनच्या वेबसाईटवर सुद्धा मिळेल। तर वाट कसली बघताय? पटकन आपला शेतकरी गट रजिस्टर करा आणि शेतीच्या नव्या पर्वात सामील व्हा। आणि हो, टेन्शन घेऊ नका, शेती शाळेत या आणि हसत खेळत शिका। नमस्कार नमस्कार नमस्कार। तुफान आलयाच्या या 10व्या भागात मी जितेंद्र जोशी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। दोस्तो, सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेचा एक अत्यंत महत्त्वाचा स्तंभ म्हणजे नैसर्गिक कीड नियंत्रणातून केलेली विषमुक्त शेती। आपल्या शेतकऱ्यांचं खरंच खूप कौतुक आहे, खूप कौतुक की इतक्या लवकर अगदी सहज त्यांनी नैसर्गिक शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धती शिकून घेतल्या, त्या यशस्वीरित्या अंमलात आणल्या, त्यांचा प्रसारही केला आणि त्यातून भरघोस उत्पादनही घेऊन दाखवलं। विषमुक्त शेती ही आपल्या संपूर्ण समाजासाठीच अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे महाराष्ट्राच्या जनतेनं सुद्धा अचूक ओळखलं आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले। चला तर आपण पाहूया अशाच एका प्रयत्नाची गोष्ट। नैसर्गिक बातों से हो सकता है काम, तर गायकू मोजने का रासायनिक कीटकनाशक के बंदूक का दाम। करमाळ्यातल्या YCM कॉलेजमध्ये शेतकऱ्यांचा शोले या पिक्चरचं हाऊसफुल स्क्रीनिंग झालं आणि नैसर्गिक कीड नियंत्रणाचा प्रसार करण्यासाठी विद्यार्थी पेटून उठले। तर ते म्हणले, सर आम्ही अख्खाच्या अख्खा वर्ग, आमचा संपूर्ण वर्ग येऊ शकतो, आम्ही तुम्ही जे काही शेतकऱ्यांसाठी म्हणाल ते आम्ही करायला तयार आहे म्हटले। कॉलेजचे NSSचे शिक्षक राख सर यांच्या पुढाकाराने मग फिसरे गावात एका 2 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं। 48 तासामध्ये जर तुम्ही काम करायचं ठरवलं तर 48 तासामध्ये फिसरे गाव महाराष्ट्रामध्ये झळकणार आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला खूप ढिवशेंनी काम करायचंय। या 48 तासांमध्ये जास्तीत जास्त काम करण्यासाठी मुलांनी काटेकोर नियोजन केलं आणि मग ही बटालियन गावात दाखल झाली। त्यांच्या कमानीवर आमचं स्वागत झालं। आम्हाला बायकांनी हळदी कुंकू लावलं, रांगोळ्या काढल्या होत्या, आमची आरती ओवाळली। शिबिर सुरू झालं आणि सर्वात आधी विद्यार्थ्यांनी अख्खं गाव मस्तपैकी स्वच्छ केलं। वॉर्मअप झालं होतं। अजिबात वेळ न दवडता सैनिकांची ही बटालियन निघाली वृक्षारोपणासाठी। प्रत्येकाने जबाबदारी घेतली होती की आखणी कोणी करायची, खड्डे कोणी खणायचे, झाडाला पाणी कोणी घालायचं, रोप कोणी लावायचं आणि उत्साह एवढा होता ना विद्यार्थी म्हणजे की आता पुढे काय करायचंय। वृक्षारोपणाची मोहीम फत्ते झाली आणि सुरू झालं मिशन दशपर्णी अर्क। घाणेरीचा पाला मी आणणार, कण्हेरीचा मी आणणार, एरंडाचा मी आणणार, करंजाचा मी आणणार, लिंबाचा मी आणणार, कोणी लसूण कुटते, कोणी मिरची कुटते। दिवसभर मेहनत करूनही या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर थकव्याचा लवलेशही नव्हता। मग काय, रात्री मस्त नाच गाण्याच्या मैफिली झाल्या। आणि झोपेला बाय बाय म्हणत भल्या पहाटे निघाली वासुदेवाची प्रभात फेरी। ढोल ताशांच्या आवाजात आम्ही खूप म्हणजे उत्साहात गेलो, सगळ्यांना जागं केलं, त्यांना सांगितलं की जैविक शेती करायला पाहिजे, रासायनिक औषधांचा वापर करू नका। सर्व गावकऱ्यांनी खूप प्रतिसाद दिला। आता मोहिमेचे तास संपत आले होते, पण काम अजूनही बरंच बाकी होतं। टंगळमंगळ करायला अजिबात वेळ नव्हता। 15 मिनिटांमध्ये 700 पक्षी थांबे ह्या विद्यार्थ्यांनी बनवले आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर सुद्धा लावले। इर्जिक जे आपण म्हणतो की सावड आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शेतावरती गेले आणि शेतकऱ्यांना त्यांनी तुरीचा शेंडा खोडण्यासाठी मदत केली।
10 मिनिटामध्ये त्यांनी 20 गुंठ क्षेत्र मुलांनी लगेच काढून तिथं साईडला ठेवलं. विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नांतून गावात विषमुक्त शेतीची बीज पेरली गेली. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ही बीजं रोवलेली आणि त्याच्यातून चांगल्या प्रकारचे अंकुर सेंद्रिय शेतीचे या गावामध्ये तयार होतील असा निश्चित प्रचंड आत्मविश्वास आहे. अशा प्रकारे अवघ्या 48 तासात विद्यार्थ्यांनी ठरवलेलं एकूण एक काम पूर्ण केलं. विद्यार्थी आणि गावकरी यांचं जिव्हाळ्याचं नातं जुळलं. गाव सोडून जाताना थोडंसं वाईट वाटतं, कारण की आमचा इथे 2 दिवसाचा कॅम्प होता. आम्ही ग्रामस्थांबरोबर थोडा वेळ घालवला, नंतर आता जाताना थोडं खूप वाईट वाटते. गाव सोडता सोडता अनेकांचे डोळे पाणावले. वा, जबरदस्त. या शिबिराचे आयोजक आणि सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक आणि खूप खूप आभार. चला आता पाहूया विषमुक्त शेतीची आणखी एक खास कहाणी. आष्टी तालुक्यातील चिंचाळा गावातील गोमाता शेतकरी गट. फार्मर कपच्या प्रशिक्षणानंतर गटातील शेतकऱ्यांनी एक संकल्प केला, विषमुक्त शेती करण्याचा, आणि टीम कामाला लागली. सुरुवातीला आम्ही बीज प्रक्रियाच जैविक केली. आम्ही निंबोळे अर्क फवारणी किंवा 10 पर्णी अर्क म्हणजे 10 ज्या विषारी वनस्पती आहेत त्यापासून अर्क तयार केला गटामार्फत सर्वांनी एकत्र, त्याची फवारणी केली आणि शेणखत टाकलं. जे रासायनिक खताचा वापर केलाच नाही. पण पारंपरिक शेतीच्या पद्धतींना नाकारणं सोपं नव्हतं. दरवर्षी खत पेरायचे ना, रासायनिक खत. ह्या वर्षी आम्ही पेरलेलं नाही, तर खत नाही पेरलं की दुसऱ्याचा विचार असा झाला की याचं पीक आता येणार नाही यावर्षी. पण जसं जसं पीक वाढत गेलं शेतकऱ्यांचा चेहरा खुलत गेला. त्यांनी केलेल्या चिकट सापळे, आंतरपीक, पक्षी थांबे, जीवामृत, दशपर्णी अर्क अशा SOPsनी आणि डिजिटल शेतीशाळेने या शेतकऱ्यांच्या शेतात खरंच कमाल केली. उडीद पिकावर सगळ्यात महत्त्वाची जी काही उंटाळी आहे किंवा तंबाखूवरील पाणी खाणारी आळी आहे, ह्या किडीच्या कंट्रोल करण्यासाठी ह्या दशपर्णी अर्काचा फार मोठा फायदा झालेला आहे. आणि आम्ही पक्षी थांबे जे बनवले होते, तर ते पक्षी थांब्यावर पक्षी वगैरे येऊन बसायचे आणि आळ्या किडी ते पक्षी खाऊन घ्यायचे. आणि जेव्हा पीक आलं तेव्हा चमत्कार झाला. ती खाली बुडापासून शेंड्यापर्यंत पूर्ण शेंगा लागल्या. त्याच्यामुळे दाणे सुद्धा मोठाले झाले. 4 ते 5 क्विंटल उडीद व्हायचा एकरी, आणि ह्या वर्षी गटाच्या माध्यमातून तर 12 क्विंटलवर गेलेला आहे. गटातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या उत्पादनात चांगलीच भरीव वाढ झाली आणि नफ्याचं गणित बदललं. पूर्वी काय व्हायचं, उत्पादन खर्च जास्त असल्यामुळं नफा प्रति एकर 20,000 रुपये राहायचा. पण आता उत्पादन खर्च कमी करून आम्ही उत्पादन वाढवलंय आणि प्रति एकरचा नफा आम्हाला 2.5 पट म्हणजे 50,000 रुपये झाला आहे. जो नफा आहे ते आम्हाला बोनस पद्धतीने मिळालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला एक आनंदाची बात आहे. सगळ्यात म्हणजे कष्टाचं चीज आहे. आणि या आनंदाचं जल्लोषात रूपांतर झालं जेव्हा या शेतकऱ्यांनी पिकवलेलं उडीद हे TUV नॉड या जागतिक पातळीवर काम करणाऱ्या लॅबने काटेकोरपणे तपासून 100% विषमुक्त घोषित केलं. तो आनंद म्हणजे आपण विषमुक्त शेती ही खूप अवघड गोष्ट आहे असं आम्हाला वाटायचं. ही शक्य नाही, परंतु ती सक्सेस झालो आम्ही त्याच्यात. आम्हाला त्याच्यात म्हणजे असं वाटलं की एक मोठं काहीतरी आपण बक्षीस मिळवलं. 100% असं की वर्गामध्ये माझा पहिला नंबर आल्यासारखं वाटायला लागलं. काय बात आहे. उडीदचं पीक घेतलं, शेतकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. वा वा वा. चला आपण आता पाहूया विषमुक्त शेतीची आणखी एक खास कहाणी. साताऱ्यातल्या मान तालुक्यातल्या बिदाल गावचे शेतकरी फार्मर कपच्या ट्रेनिंगला गेले आणि तिथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्यांच्या हाती लागली. एक गोष्ट जर समजली की शेती ही एकट्यानं गोष्ट करायची आता राहिलेली नाहीये. मग काय, शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी स्थापन केला जय भवानी शेतकरी गट. सगळ्यात आमच्या पुढची अडचण होती ती म्हणजे कोणतं पीक निवडावं. एकतर आमच्या भागामध्ये कांदा हे पीक हे खरीपामध्ये घेतलं जातं, परंतु पावसाळ्यातलं कांदा पीक म्हणजे एक प्रकारची लॉटरी आहे. म्हणजे आलं तर मिळाला नाहीतर पूर्ण नुकसान. हा जुगार थांबवण्यासाठी एक खात्रीचं पीक म्हणून गटाने वाटाणा या पिकाची निवड केली आणि सर्वात आधी केला तो मार्केटचा अभ्यास. एक गोष्ट आम्हाला समजली होती की जितका वाटाणा लवकर करेल तेवढा मार्केटमध्ये आपण लवकर आणता येईल आणि लवकर आपल्याला भाव चांगला मिळेल म्हणून. मार्केटचा अचूक अंदाज घेत पावसाच्या आधीच गटातील शेतकऱ्यांनी वाटाणा पेरण्याची चलाखी केली. बऱ्यापैकी लोकांनी स्प्रिंकलरचा वापर केला, कारण उन्हाळ्यात लवकर करायचं होतं पीक. लवकर करायचंय म्हणले की पावसाच्या अगोदर सुरुवात करायची होती. आणि पुढचे 2 महिने तंत्रशुद्ध SOPचं काटेकोरपणे पालन केलं. आम्हाला उगवण क्षमता, नंतर तुम्हाला बीज क्रिया या असल्या गोष्टी माहितीच नव्हत्या, पण ट्रेनिंग नंतर आम्हाला सगळ्या गोष्टी तिथं शिकवल्या गेल्या आणि त्याच आम्ही इथं गटात अवलंबल्या. मग काय, वाटाण्याचं जोमदार पीक आलं. आता प्रश्न होता पिकवलेल्या मालाचा मार्केटमध्ये योग्य भाव मिळवण्याचा. 2-3 दिवसाच्या गॅपमध्ये सगळ्यांचा वाटाणा तोडणीला आला. पण वाटाण्याचं कसं आहे की जसं जसं मार्केट
पुढे पुढे जाईल तसं तसं दर कमी कमी होत जातो. सगळ्यात सुरुवातीला ज्यांनी मार्केटमध्ये आणला त्यांना दर मिळाला, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये काय झालं, आमच्याच गावामध्ये दर 70 रुपये निघाला. आता आम्ही विचारात पडलो की कालचा जो दर होता तो 120 रुपये होता आणि आजचा जो दर आहे तो 70 रुपये आहे. मग आम्ही डायरेक्ट वाशी मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट केला मुंबईला. ते आल्यानंतर त्यांनी आमचा वाटाणा पहिल्या दिवशी 110 रुपयांनी खरेदी केला. म्हणजे इथल्या 80 रुपयांनी आणि 130 रुपयाचा आम्हाला किलो मागं फायदा झाला आम्हाला. ही न्यूज जेव्हा आजूबाजूच्या व्यापाऱ्यांना समजली तेव्हा त्यांनी लगेच दर 115 रुपये केला. म्हणजे इथं काय झालं की आमच्या गटाच्या ताकदीमुळं व्यापाऱ्यांच्यामध्ये एक स्पर्धा तयार झाली. त्यामुळं काय व्हायचं की तो सलग आमच्या सगळ्यांचा 100 रुपयाच्या वर सगळ्यांचा वाटाणा हा विकला गेला. अशा प्रकारे योग्य वेळी केलेली पेरणी आणि योग्य मार्केटचा शोध हे 2 हुशारीने निर्णय घेत जय भवानी शेतकरी गटाने आपल्या खिशात भरघोस नफा मिळवला. एका शेतकऱ्यानं म्हणजे एकरी 1 लाख ते 1.5 लाख रुपयाचा निव्वळ नफा 2 महिन्यामध्ये मिळू शकत होता. गटातील शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आता परत आलाय आणि आता इथून पुढे यशाचं मोकळं आकाश त्यांना खुणावत आहे. मागच्या वेळेस काय चालतो की शेतीत इंटरेस्टच राहिला नव्हता, काय कर्ज वाटत नव्हतं, पण आता असं वाटतंय की शेतीसारखा पैसाच नाही न इंटरेस्ट भरपूर वाढलाय की आपण अजून काय करू शकतो, म्हणजे असं कॉन्फिडन्स आला. वा वा वा, जबरदस्त दोस्तो. फार्मर कपच्या शेतकऱ्यांनी विषमुक्त भेंडी, उडीद, वाटाणा, टोमॅटो, बाजरी, तांदूळ, भुईमुग अशी अनेक पिकं घेतलेली आहेत. शिवाय सोयाबीन, मका आणि तूर सुद्धा लवकरच येणार आहे. या विषमुक्त पिकांची यादी पाणी फाउंडेशनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर तुम्ही आमचे लाडाचे हक्काचे प्रेक्षक वेबसाईटवर जा, माहिती मिळवा, ऑर्डर द्या आणि मस्तपैकी विषमुक्त अन्न खा. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मजूर बोलायचं कामच नाही. आम्ही 5 बाया सांगितल्या तर 12 बाया येऊन गेल्या वावरामध्ये. तुफान आल्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. दोस्तो, कष्टाचं अंग, मेहनतीचं काम जर एकत्र येऊन केलं ना तर ते जरा हलकं होतं. आणि हेच काम जर एकत्र येऊन गाणं गात गात केलं तर ते काम काम राहतच नाही, त्याचा एक उत्सव होतो. अमळनेर तालुक्यातील कोंडवळ गावातील महिला बहिणाबाई शेतकरी गटाच्या रूपात एकत्र आल्या आणि शेतीतलं प्रत्येक काम एकत्रितपणे अडजी पद्धतीनं करू लागल्या. आपण एकजुटीने जर काम केलं तर आपण किती काम करू शकतो, एकीचं बळ किती असतं हे जर आपल्याला आता कळलं तर आपण सगळे मिळून काम करायचं, म्हणजे आपल्याला निश्चितच फायदा होईल. मग आम्ही लागवडपासूनच आडजी करायची सुरुवात केली. 5-5 महिलांचे गट तयार करू आणि आपण प्रत्येक शेतात लावायला जाऊ. निन्नी, वेचणी हे सर्व कामं आम्ही आडजीपडजीनेच केले. यामुळे सर्वप्रथम वाचला तो सगळ्यांचा खर्च. जिथं आम्हाला 15 लोक लागायला लागतात तिथं आम्ही 10 लोक तेवढं काम करून टाकतो. आपला स्वतःचाही रोज वाचतो आणि आपलं जे काम करतात त्यांचाही रोज वाचतो. पण अडजीपडजीची खरी जादू म्हणजे शेताशिवारात पिकासोबतच फुलू लागलेला आनंद. नुसतं कपाशी वेचायची तर कसं काय दिवस जाईल. मग आम्ही खेडीमेडीने काम करतो, हसत खेळत, गाणे म्हणत. आमचे ऍक्टर म्हणून सण वैशालीताई गायक आहेत आमच्या सोबत, त्यांच्या मागे आम्ही लावतो सूर. मग हसत खेळत बाई मी लावली कपास, हसत खेळत बाई मी लावली कपास. गाणं गाऊन असा फरक पडतो की जी गाणारी महिला ती जर पुढे गेली तर तिचं गाणं आम्ही ऐकायला यावं म्हणून आम्ही तिच्या मागे धावत जातो. गाणं गाताना म्हणजे आपल्याला डोक्यात जे विचार असतो ना, जे काही घरातला विचार, मुलाबाळांचा कसला विचार असला तो दूर जातो. आपण दिवसभर आनंदित राहतो. एकत्र येऊन घाम गाळत, गाणं म्हणत खरा आनंद भरभरून लुटला असेल तर तो बहिणाबाई शेतकरी गटाने. वा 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 वा, हे सगळं भारलेलं वातावरण बघून मलाही तिथे येऊन तुम्हा सगळ्यांसोबत असं काम करावंसं वाटतंय. दोस्तो हो, कधी कधी बदलाचं एक छोटंसं बीज एक नवं पर्व जन्माला घालतं. एका छोट्याशा बदलाने सारं काही पालटून जातं. गेल्या 3 वर्षांपासून आढाव कुटुंबियांच्या शेतात एका राक्षसाने थैमान घातलं होतं. त्यांच्या शेतामध्ये सुरुवातीपासूनच बोंडअळीने अटॅक केलेला होता. म्हणजे जी कैरी फोडाल त्या कैरीमध्ये ते बोंड प्रादुर्भाव झालेला होता बोंडअळीमुळे. सगळ्या जे कपाशी चांगल्याने कपाशी कशी काय तुमची आली आता भाऊ काय सांगा. आता म्हणलं भाऊ आम्हाला तेच डोकं चालून गेलं. बरं अशी 3 वर्षे घातली आम्ही अशी. या बोंडअळीवर सगळे उपाय थकले होते. आळी पडायला लागली तो तसं आम्ही फवारण्या अजून वाढवत गेलो होतो
आता 6 ते 8-10 फवारण्यापर्यंत गेलो होतो आम्ही. पण काहीच हे नाही झालं, समजा फरकच नाही पडला, त्याला उलटी वाढत गेली. बोंडअळीने आढाव कुटुंबियांचं आयुष्यच पोखरून टाकलं होतं. शेतात ना मजूर पाय ठेवायला तयार होते ना व्यापारी. मागच्या वर्षात इतके हाल खराब झाले आमच्या वरात कापूस वेचायला सुद्धा कोणी येत नव्हतं. कपाशी पाहिली की तुमचा कापूस तुमच्याच घरी राहू द्या बाबा, हा चांगल्या मालाला बी खराब करून टाकीन असं सांगायचा व्यापारी. हे जे बोंडअळीचा प्रकार आहे हा कोणाच्या बी घरातून कोणाही शेतकऱ्याला आले नको पाहिजे. कारण हे जे रचना आहे या मी बी बेचैन होऊन जायला होते या बाबतीत. आणि अशातच गावात फार्मर कप आला, डिजिटल शेतीशाळा आली आणि नैसर्गिक कीड नियंत्रणाची ओळख झाली. पण त्यावर विश्वास काही बसला नाही. शेती शाळेमध्ये बी आम्हाला कामगंध सापळे वगैरे म्हणजे नांगरणीपासून सांगितलं त्यांनी आम्हाला. पण ते मनामध्ये असं आलं की बा इतके भारी भारी फवारण्या केल्या आपण, त्याच्याने काही झालं नाही, बा तिचं आलं याच्याने काय होणार आहे. मग आढाव कुटुंबातले तरुण दाम्पत्य ट्रेनिंगला गेले. परत येऊन नव्या विश्वासानं नैसर्गिक कीड नियंत्रणातील कामगंध सापळ्यांचं प्रभावी शस्त्र शेतात त्यांनी सज्ज केलं. या सापळ्याकडे नरपतंग आकर्षित होतो, त्याला वाटतं मादीच बोलवते. तो मोठ्या उत्साहाने येतो आणि याच्यात अडकतो. एक नर पतंग जवळपास 10 मादींसोबत मिलन करतो आणि 200 ते 400 त्या मादांनी जर अंडी दिली तर त्यांची संख्या 2000 ते 4000 होते. म्हणजे एक लक्षात आपण घेऊ शकतो की जर एक नर पतंग पकडला तर आपण आपल्या शेतामधली जे बोंड आहेत तर त्या 2000 ते 4000 बोंडांचं संरक्षण आपण करू शकतो जर एक नर आपण पकडला तर. पण ते मी प्रत्यक्ष येऊन पाहिलं की खरंच मच्छराचे चिटकेल राहत त्या साबळ्याले चिकटपट्टे आले की तुम्हाला काय सांगा. कोश नष्ट केले, उरलेले राहिले ते पतंग नष्ट केले, त्यामुळे अंडीचा प्रादुर्भावच झाला नाही. बोंडअळीचा जेव्हा प्रादुर्भाव होता तेव्हा आमचे 5 ते 6 फवारी होत होते. यावर्षी आमचे 3 ते 4च झाले समजा, ते बी निंबोळी अर्क धरून. शिवारातच कापसाचं पांढरं सोनं चमकतंय आणि आढाव कुटुंबियांचा आनंद सोन्याहून पिवळा झालाय. एकदम समाधानी वाटते. यावर्षी शेत पाहून म्हटलं म्हणजे एकदम खुशाली वाटते. मजूर बोलायचं कामच नाही. आम्ही 5 बाया सांगितलं तर 12 बाया येऊन गेल्या वावरामध्ये. एका एकराला 10 क्विंटल कपाशी आलीच पाहिजे असा मला पूर्ण अंदाज आहे, कमीत कमी तरी. ते म्हणता ना हिम्मत, तशी हिम्मत आलेली परत शेती करण्याची. तर मित्रांनो, आपल्या फार्मर कप स्पर्धेला आता एक नवा रंग चढला आहे. कारण शेतकऱ्यांच्या खिशात पैसे खुळखुळू लागलेले आहेत. शेतकऱ्यांनी दाखवलेल्या हुशारीच्या, पराक्रमाच्या आणि जिद्दीच्या अनेक कहाण्या पुढे येत आहेत. तेव्हा भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या गोष्टी घेऊन. कळावे लोभ असावा. तुमचा लोभ असल्याशिवाय काय हो. तुफान आलया.